आतापर्यंत मागील काही महिन्यात अनेक कार्यक्रम झाले मराठीसाठी. धरणाचा कार्यक्रम झाला 2 महिन्यापूर्वी, मेळावे झाले, प्रखंड मेळावे झाले, अभ्यास झाले, कार्यकर्त्यांच्या प्रेस कॉन्फरन्सेस, पत्रकार परिषदा, मुलाखती, हे सगळं चाललेलं आहे. आणि आता आजचा हा मेळावा आपला डिझेल प्रखंडाचा, डिझेल आणि साखळी प्रखंडाचा, त्याच कार्यक्रमांचा, त्या शृंखलेचा एक भाग मराठीबद्दल चिंतन करण्याचा. म्हणून या मेळाव्यात येणाऱ्या भगिनी हा मातृशक्तीचा मेळावा आहे. फक्त मी इथे फक्त वर पसरलेला आहे त्यांच्या आग्रहासाठी. आता युवा शक्तीचा कार्यक्रम, युवा शक्तीचा मेळावा पुढे 1 महिन्याने होणार आहे. प्रत्येक प्रखंडामध्ये होणार आहे, आमच्याही प्रखंडामध्ये होणार आहे. फक्त पुरुष मंडळी आणि युवा हेच जमणार आहे. म्हणून आम्ही ती पत्रके छापलेली आहेत, तुमच्याकडे आलेले आहेत, येतील आणि युवा शक्तीकडे जातील, सगळ्या नागरिकांकडे जातील, कार्यकर्ते आपले जातील. आज त्या निमित्ताने तुम्हाला बोलवलेलं आहे तुमच्याकडे ते पत्रक देण्यासाठी. पत्रकाचं काय करायचं ते मी थोडक्यात सांगतो. फार पोटावर बोलणे इतकी लोक दिसतील की जी लोक वाचायला, लिहायला आणि इतर आपल्या सर्व सांस्कृतिक कामाला कोकणी भाषा वापरतात. आपण काय वापरतो? मराठी जर एक कोकणी पेपर आणि एक मराठी पेपर समोर ठेवले आणि तू ह्याच्यातनं निवड तुमचा पेपर वाचणार. आमचा हा पहिला, जरी आम्ही अस्खलित कोकणी बोलतो, मराठी अस्खलित बोलत जरी नाही, तरी आमचा हा पहिला कुठे जाणार? मराठी पेपराला जाणार. बरोबर? नाटकं लागतात, सिनेमे लागतात, इव्हन आपल्या गोव्यात सुद्धा बरीच चांगल्या कलाकृती तयार होतात. पण त्या कलाकृती जर 10 कलाकृती तयार झाल्या तर त्याच्यातल्या 8 कलाकृती मराठीत तयार होतात, कोकणीत तयार होत नाही असं नाही. किंवा कोकणी समृद्ध होणार नाही असंही नाही, होईल तरी समृद्ध. पण ती कशी समृद्ध होईल? मराठीचं पाठबळ घेतल्याशिवाय कोकणी समृद्ध होऊ शकत नाही. का? कारण ती पण देवनागरीत आहे म्हणून. आणि देवनागरीत असलेली भाषा एकमेकांच्या जोडीशिवाय समृद्ध होऊ शकणार नाही. व्यवहारातील भाषा असून शिक्षण, लेखन, वाचन, धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रम यासाठी तसेच अन्य सर्व व्यवहारांसाठी आपल्या गोव्यात प्रामुख्याने मराठी भाषेचाच उपयोग केला जातो. राज्यातील बहुसंख्य ग्रामपंचायती, सहकारी संस्था, मठ मंदिरे तसेच सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असणारी अन्य मंडळे आपल्या कार्यरत व्यवहारासाठीही मराठी भाषेचाच वापर करतात.